थोड्या दिवसांनी पुढच्या वर्षी स्टार्ट करूया. आणि मग महिन्याला एक व्हिडिओ नाही तर 6 महिन्यांनी एक व्हिडिओ आणि या वर्षीची व्हिडिओ 3 वर्षानंतर. फक्त 20 व्हिडिओ. तर मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं स्वागत आहे कोकणी सुयोग चॅनलवर आणि डेली ब्लॉग मध्ये. तर काल सारखंच बघू आज काय अचानक शूट होतंय काय. तर प्लॅन आहे मम्मी पप्पांचा. तर बघू BTS तर दिसेलच ब्लॉग मध्ये. तर ऑफिसला जायचंय, ऑफिसवरून आल्यावर परत भेटायचं. तर असं ऑफिसला जाऊया, ऑफिसवरून आल्यावर भेटूया. आणि कालचा नसेल बघितलं तर जाऊन बघा, तो शॉर्ट्स उद्या येईल, उद्या टाकू आपण. तर बघा ब्लॉग तोपर्यंत. ऑफिसवरून आलोय घरी आणि इकडे बॅक साईडला बसलेले आहेत दोघं जण. नाही बस कॉपीराइट नाही ना, ह्याचा आवाज आहे ना भाई, थोडी त्याचा काय गाणं आहे. तर चरणने आमच्या गाण्याचा शूट केलाय. कधी टाकतो तो काय माहिती नाही. तर बघूया जाऊया डिस्कशन बघा. बापरे, सिंगर साहेब सांगतायत. मी सिंगर नाही, सिंगर साहेब सांगतायत भाई. जजमेंट देतो तेवढं मला कळेल तेवढं. ओके चरण, कधी येईल व्हिडिओ? आता टाकतोय, आता येतोय. आत्ताच टाकतो. 3 सांजेचं टाकायचं ना, मगाशी थोड्या वेळ आधी यायला काय आलेलं याला, हे बघ ना कसं करतो. मग थोड्या वेळ आधी यायचं ना, 6 नाही, बाय 6:30. लपडी झाली, बाय ठीक आहे लपडी. ठीक आहे. अरे काय रे, मेंगेच करतो रे, मग काय बोलू शकत नाही माहिती का, लय राग येतो. काय बोलणार यार, काय चरण यार. तो लाव जो आता दाखवतो. चरण यार, कधी यार, कधी चरण यार. व्हॉल्यूम वाढवतो. हा, आवाज वाढव, वॉल्यूम नको. परमेश्वर, हा 500 ठेवू का? चालतं. नाही नाही नाही, 2000. काय लेका, असा करणार का तू चरण? नवीन व्हिडिओ मी इथे काय ऍडव्हर्टाईज नाही करणार. चल कर आता. हा, चल ऍडव्हर्टाईजमेंट काय करणार नाही. लिंक बिंक काय टाकणार नाही डिस्क्रिप्शनला. जाऊन बघायचं शोधा त्या चरणला. युट्यूबला टाकतो की इंस्टाला? आणि आता कुठे टाकतेस? इंस्टाला. मग इंस्टाचा आयडी टाकतो. अरे अरे, लगेच करेल भाई. भाऊ चरणची जाऊन ब्लॉग बघा रे, तुम्हाला कळेल. मारू का रे याला? मारा मार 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 बाय, आज लपडा होऊ जाऊ दे. म्हणून मी जास्त काही बोलत नाही नाही, मार तू, मार मार मार. झापडत देईल इकडनं. बाबा बाबा, फक्त 20 व्हिडिओ. चरणनी काल मला भाई विभूती दिले. 20 व्हिडिओ फक्त 20 व्हिडिओ मॉनिटाईज करून दाखवलं बघ. पाहिजे. 20 व्हिडिओ नवीन चॅनल करून घेणार तो 20 व्हिडिओ मध्ये. चॅनल ओपन करणार, मतलबच नाही. नाही तोच माझा जो आहे ना वाईटीला, तोच सेम सिमिलर कंटेंट टाकलाच तर होईल. सिमिलर 20 कंटेंट. बघूया. व्हिडिओ की सिरीज? व्हिडिओ मोठे व्हिडिओ भाई, 20-30 मिनिटाचे. 22-30 मिनिटाचे. काय भाई एवढं खासियत आहे त्याच्यामध्ये? काय नवीन येते भाई, काहीतरी नवीन येते चरणकडे काहीतरी नवीन येते काहीच. चरणकडे जर नाही आलं, कधीपासून स्टार्ट करणार आहे? संपल्यावर, एक्झाम संपल्यावर. एक्झाम कधी संपते? 6 एप्रिल. मला 6 एप्रिलला. पण आपण नंतर अक्षयच्या लग्नाला जाणार आहे गावाला. मध्ये पडणार, कंटिन्युअसली 20 नाही पडणार, आठवड्यातून एक. आठवड्यातून एक? आठवड्यात नाही एक, म्हणजे एक्झाम झाल्यानंतर बघूया आपण. चरणच्या चॅनलच्या लिंक मी दररोज डिस्क्रिप्शन मध्ये टाकणार, दररोज. मला बघूया. वाटतं फूड ब्लॉगिंग करणार तू. तर बघूया 20 व्हिडिओ काय मध्ये करणार आहे काय सांगते challenge विचार ना. करतो. नाही, ते नाही सांगणार. तर ठीक आहे, चालेल. मी बघा, जर एक आठवड्याने चुकवला तर सगळ्या व्हिडिओ मधनं डिस्क्रिप्शन मधनं चॅनलची लिंक गायब. बरोबर ना भाई? हा, डिस्क्रिप्शन मध्ये लिंक देणार आहे मी डेली. कुठल्या आठवड्यापासून स्टार्ट करतो सांग, डेट सांग. एप्रिल. एप्रिल कोणता एप्रिल? अरे आता येणार 6 एप्रिलला जसं पेपर प्रॅक्टिकल संपला, डायरेक्ट स्टार्ट. म्हणजे आधी शूट करून ठेवणार आहे का? नाही, नंतर सगळं पेपरच्या टाइमला नाही शूट. म्हणजे हा कसला येतोय भाई? मला वाटतंय मे पासून येईल. अरे परत हा गावी जाणार आहे. कशाला? अक्षयच्या लग्नावर येऊन परत हा जाणार. कुठल्या गावाला? जाणार, पण जाणार जास्त त्याच्या गावी दिवसासाठी राहणार तो. आहे मी. तिकीट मीच काढून दिले त्याला. काय व्हायचं चाललंय चरण? हा? गणुदाच्या पोराच्या याला हा. किती दिवस जाणार आहेस त्याच्यासाठी? 10 दिवस. 5-4 दिवस. नाही 10 दिवस पकडून जा. जास्तीत जास्त किती? हम नाही मानते. 10 दिवस. बघ, 22 ला मी सगळ्यांचा माणूस आहे. 24, 25, 26, 27 ला येईल. नाही 10 तू दिवस. एप्रिल महिना पूर्ण राहणार. अरे इकडे गेलो, मग तिकडे गेलो.
मग मे मध्ये पासून स्टार्ट करू आपण व्हिडिओ. हेच येणार आहे. थोड्या दिवसांनी पुढच्या वर्षी स्टार्ट करूया. आणि मग महिन्याला एक व्हिडिओ, नाही तर 6 महिन्याने एक व्हिडिओ. ए बाबा आणि या वर्षीची व्हिडिओ 3 वर्षानंतर. फक्त 20 व्हिडिओ. चॅनल मॉनिटाईज. येणार बघू ना, आम्ही आहे इथं बघायला, समजलं ना. तर मित्रांनो, आजचा दिवस झाला येईन त्या पप्पांचा आणि काही शूट नाही झालाय. नंतर बघू, शूट करू. आणि आज काही छोटासा असा व्लॉग झालेला आहे, तर बघूया. उद्या बघूया काय ते. तर आपला पोपटीचा व्लॉग टाकतोय उद्याचे. आणि तो शॉर्ट्स जो मम्मीचा मी शूट केलेला कंटेंट, तो पण उद्याचे. तर उद्या भेटूया. चा ब्लॉग करूया. येईल कमेंटमध्ये सांगा कसा वाटला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. भेटूया उद्या. शुभरात्री. काळजी घ्या.